हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. मी यज्ञात आनंद करो तुमचं माझ्या यज्ञा ई लर्निंग या चॅनलवर स्वागत करते. मुलांना आज आपण आपला जो सेकंड चॅप्टर आहे युरोप अँड इंडिया हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. त्याआधी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केला त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला येणारे नोटिफिकेशन जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि चला तर मग सुरू करूया आपला सेकंड चॅप्टर युरोप अँड इंडिया. During the modern period, the various happenings in Europe had its impact on India. Therefore, while studying the period of modern Indian history, we have to study the events happening in Europe during this period. आधुनिक कालखंडामध्ये युरोपमध्ये घडणाऱ्या विविध घडामोडींचे पडसाद जे आहेत ते भारतात उमटत होते. आणि त्यामुळेच आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड ज्यावेळेस आपण अभ्यासतो त्यावेळेस आपल्याला या काळात युरोपात घडणाऱ्या घटनांचा सुद्धा अभ्यास करावा लागतो. फर्स्ट बघा टर्म काय आहे, पिरियड ऑफ रिनायसन्स. इन हिस्ट्री ऑफ युरोप द लास्ट फेज ऑफ मेडिवल पिरियड दॅट इज 30th to 16th century is known as the period of Renaissance. During this period, reformation, religion reform movement and geographical discoveries laid the foundation of the modern era. Hence, this period is also known as the age of Renaissance. आता रिनायसन्स म्हणजे काय, तर रिनायसन्स म्हणजेच रिबर्थ. ठीक आहे, तर या पॅसेजमध्ये आपल्याला बघा काय सांगितलं आहे, युरोपीय इतिहासात मध्ययुगाचा अखेरचा टप्पा म्हणजेच कोणता, लास्ट फेज ऑफ मेडिवल पिरियड म्हणजेच कोणतं, ते इसवी सन 13 ते 16वे शतक. ठीक आहे, हाच पिरियड ऑफ रिनायसन्स म्हणजेच प्रबोधन युग म्हणून ओळखलं जातो. आणि या कालखंडात रिफॉर्मेशन, रिलिजन सुधारणा म्हणजेच धर्म सुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध या घटनांमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला आहे याच कालखंडात. आणि म्हणूनच याला एज ऑफ रिनायसन्स म्हणजे प्रबोधन युग असं म्हटलेलं आहे. During this period, in the field of art, architecture, philosophy, etc., there was a revival of Greek and Roman tradition which gave momentum to an overall development. During the Renaissance, humanitarianism was given great impacts. There was a change in the outlook of treating each other as a human being. Instead of religion, man became center point of all ideologies. म्हणजे या प्रबोधन युगात युरोपातील कला, स्थापत्य, तत्वज्ञान इत्यादी क्षेत्रात ग्रीक आणि रोमन परंपरांचे पुनर्जीवन घडून आले. यातूनच सर्वांगीण प्रगतीला सुद्धा चालना मिळाली. प्रबोधन काळात मानवतावादाला सुद्धा चालना मिळाली. माणसाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो चेंज झाला, तो बदलला. धर्माऐवजी माणूस हा सर्व विचारांचा केंद्रबिंदू ठरला. त्याच्यानंतर बघा, लिओनार्दो द विंची. He is recognized as an all-round personality of the period of Renaissance. He was well versed in different branches of science and arts. He had mastery over varied subjects such as sculpture, architecture, mathematics, engineering, music, astronomy, etc. But he became world renowned as a painter. His paintings of Mona Lisa and The Last Supper became immortal. लिओनार्दो द विंची कोण होते हे, तर हे प्रबोधन काळातील अष्टपैलू व्यक्तिमत्व मानले जाते. अनेक शास्त्रे, अनेक कलांमध्ये ते पारंगत होते. शिल्पकला किंवा स्थापत्यकला म्हणा, गणित, अभियांत्रिक, संगीत आहे, खगोलशास्त्र आहे, यांसारख्या विषयांवर त्यांचे प्रभुत्व होतेच, पण ते चित्रकार म्हणून सुद्धा जगप्रसिद्ध ठरले.
मोनालिसा आणि द लास्ट सपर ह्या ज्या त्यांच्या चित्राकृती होत्या, ही जी त्यांची चित्र होती ती अजरामर ठरली. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय सांगितलंय. द रिफॉर्म मूवमेंट स्प्रेड थ्रू आउट ऑल सेक्टर्स ऑफ ह्युमन लाईफ. Through knowledge, science, as well as different sections of art, we can observe the discoveries of reform movement. प्रबोधन चळवळीने मानवी जीवनाची सर्वत्र क्षेत्रेही व्यापून टाकली होती. ज्ञान, विज्ञान तसेच विविध कलांच्या क्षेत्रात आपणास प्रबोधन चळवळीचा आविष्कार जो आहे तो पाहायला मिळतो. द आर्ट अँड लिटरेचर ऑफ रिनान्स पिरियड depict sentiments and emotions of human being. Literature was produced in local language for better understanding to the common people. During 1450 AD, Johannes Gutenberg from Germany discovered the painting press. Due to this discovery, new ideas, concepts, and knowledge reached to all sections of society. प्रबोधनकालीन कला आणि साहित्यामधून मानवी भाव किंवा भावना ज्या आपण म्हणतो आणि संवेदन जे आहे यांचं चित्रण होऊ लागलं. लोकांना समजेल अशा प्रादेशिक भाषांमधून साहित्य निर्माण होऊ लागले. इसवी सन 1450च्या सुमारास जर्मनीच्या जोहान्स गुटेनबर्ग याने छपाई यंत्राचा शोध लावला, प्रिंटिंग प्रेसचा शोध लावला. छपाई यंत्राच्या शोधामुळे नवे विचार, नवीन संकल्पना किंवा एखादं नवीन नॉलेज, ज्ञान हे समाजात सर्वांपर्यंत पोहोचू लागलं. देन रिलिजियस रिफॉर्म मूवमेंट, धर्म सुधारणा चळवळ. द इंडिपेंडेंट इंटेलेक्चुअल्स अटॅक्ड द ओल्ड रिलिजियस आयडियोलॉजीज ऑफ रोमन कॅथलिक चर्च. द क्रिश्चियन्स Priests were taking advantage of the ignorance of the people and were indulged in unnecessary rituals. They looted the people in the name of religion. The movement that began against it is known as religious reform movement. Due to this movement, human freedom and rationalism gain more importance. आता धर्म सुधारणा चळवळ. स्वतंत्र बुद्धीने विचार करणाऱ्या विचारवंतांनी रोमन कॅथलिक चर्चच्या जुन्या धार्मिक कल्पनांवर हल्ला चढवला. लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन ख्रिस्ती धर्मगुरू कर्मकांडाचे जे स्तोम आपण म्हणतो तर ते माजवत होते. धर्माच्या नावावर लोकांना लुबाडत होते. या विरोधात युरोपात जी चळवळ सुरू झाली त्या चळवळीला रिलिजियस रिफॉर्म मूवमेंट म्हणजेच धर्म सुधारणा चळवळ असं म्हटलेलं आहे. या चळवळीमुळे धार्मिक क्षेत्रात माणसाचे स्वतंत्र आणि बुद्धिप्रामाण्य या तत्वांना महत्त्व जे आहे ते प्राप्त झाले, इम्पॉर्टन्स प्राप्त झाले. देन जिओग्राफिकल डिस्कवरीज. इन 1453 AD, the Ottoman Turks conquered Constantinople, that is Istanbul, which was the capital of Byzantine Empire. The overland trade routes joining Asia and Europe went through this city. Since the Turks blocked this route, there was a need to finding alternative trade routes for the European countries to reach Asia. This led to a new phase of geographical discoveries. भौगोलिक शोध. जिओग्राफिकल डिस्कवरीज म्हणजेच भौगोलिक शोध. इसवी सन 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्य जे होतं, जे एम्पायर होतं, त्याची राजधानी असलेले कॉन्स्टँटिनोपल म्हणजेच इस्तांबूल हे जिंकून घेतलं. आणि या शहरातून आशिया आणि युरोप यांना जोडणारे जे व्यापारी मार्ग होते ते तुर्कांनी बंद केल्यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणारा नवा मार्गाचा शोध घेणं आवश्यक वाटू लागलं. आणि त्यातूनच या भौगोलिक शोधाचे नवे पर्व जे आहे ते सुरू झाले. त्याच्यानंतर बघा लेट अस नो म्हणजे हे जाणून घ्या.
Geographical discoveries, भौगोलिक शोध. During 50th century, European sailor went on expedition to discover sea route to India. 15व्या शतकात युरोपीय जे दर्यावर्ती होते ते भारताकडे जाणाऱ्या जलमार्गाचा शोध घेण्यासाठी सागरी सफारीवर निघाले. सागरी जे सफर होते त्याच्यावर निघाले. In 1487 AD, Bartholomew Dias, a Portuguese sailor, began his expedition in search of India, but reached the tip of African continent, which we now know as the Cape of Good Hope. इसवी सन 1487 मध्ये 1487 मध्ये भारताचा शोध घेण्यासाठी बार्थोलोम डायस हा पोर्तुगीज जो खलाशी होता, सेलर होता, तो निघाला. पण आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत म्हणजेच केप ऑफ गुड होप पर्यंत तो पोहोचला. ठीक आहे. देन इन 1492 AD 1492 मध्ये क्रिस्टोफर कोलंबस set on his journey to India by sailing towards west but reached on the eastern coast of the continent of America. 1492 मध्ये काय झालं? क्रिस्टोफर कोलंबस हा जो खलाशी होता तो भारताचा शोध घेण्यासाठी निघाला आणि भारताचा पश्चिमेकडे जाऊन शोध घेण्याच्या प्रयत्नात क्रिस्टोफर कोलंबस जे आहे ते अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला. Then in 1498 AD, Portuguese sailor Vasco da Gama managed to sail past the Cape of Good Hope and reach the Indian coast in Calicut. आता इसवी सन 1498 मध्ये पोर्तुगीज जे खलाशी होते वास्को द गामा आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरावर येऊन पोहोचला. ठीक आहे. Now do it. On an outline map of the world, show the new sea route and region discovered by the sailor. जगाच्या नकाशाच्या आराखड्यात या दर्यावर्द्यांनी शोधलेले नवे सागरी मार्ग आणि प्रदेश दाखवायचे आहेत. नेक्स्ट बघा, इंटलेक्च्युअल रिव्हॉल्युशन इन युरोप. युरोपातील वैचारिक क्रांती. Due to the changes during the Renaissance period, Europe proceeded from medieval to modern age. Intellectual revolution took place in the same period. The society starts stepping out of the past ignorance and blind faith. The pre-established customs and traditions came to be seen from the critical point of view. All these changes are addressed as intellectual revolution, which gave further momentum to scientific discoveries in Europe. प्रबोधन काळात झालेल्या बदलांमुळे युरोपाची मध्य युगाकडून आधुनिक युगाकडे वाटचाल सुरू झाली. याच काळात युरोपमध्ये वैचारिक क्रांतीसुद्धा घडून आली. पूर्वीचे अज्ञान आणि अंधश्रद्धा यातून समाज बाहेर पडू लागला. प्रस्थापित रूढी, परंपरा आणि घडणाऱ्या घटनांकडे चिकित्सक दृष्टिकोनातून पाहिले जाऊ लागले. या संपूर्ण बदलाला वैचारिक क्रांती असं आपण म्हणतो. आणि या वैचारिक क्रांतीला युरोपमध्ये वैज्ञानिक क्षेत्रामध्ये संशोधनाला चालना मिळाली. ठीक आहे. देन रिव्हॉल्युशन इन पॉलिटिकल स्फेअर. राजकीय क्षेत्रातील क्रांती बघा. In the early stage of beginning of modern period in Europe, many political changes took place. Due to the various revolutionary events during 18th as well as 19th century, this period is known as the Age of Revolutions. During this period, there was development of parliamentary democracy in England. There was a change in the form of cabinet system. The Bill of Rights 1689 laid limitations on the power of the king. The sovereignty of parliament was established. आधुनिक कालखंडाच्या सुरुवातीच्या टप्प्यात युरोपमध्ये अनेक असे राजकीय स्थित्यंतर जे ते घडून आली. 18व्या आणि 19व्या शतकात घडलेल्या अनेक क्रांतिकारक घटनांमुळे हा कालखंड जो होता तो क्रांतियुग म्हणून ओळखला जातो.
आणि या काळात इंग्लंडमध्ये संसदीय लोकशाहीचा विकास जो आहे तो झाला होता. कॅबिनेट पद्धतीच्या स्वरूपात बदल झाला. इसवी सन 1689मध्ये 1689मध्ये बिल ऑफ राईट्समुळे राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या. राजाच्या अधिकारावर, ठीक आहे. पॉवर ऑफ किंग, पार्लमेंटचे सार्वभौमत्व प्रस्थापित झाले, ठीक आहे. देन अमेरिकन वॉर ऑफ इंडिपेंडन्स, अमेरिकन स्वतंत्र युद्ध. With the background of revolutionary development in Europe, it is equally important to think about the American War of Independence. With the discovery of America, the European countries turned their attention towards this continent. The imperialist European countries took control of different regions of America and established their colonies. England established 13 colonies and on the east coast of America. Initially, England had nominal domination over these colonies, but later England Parliament laid oppressive restrictions and taxes on these American colonies. The people in America revolted against it. England declared war to suppress these colonies. American colonies organized the army under the leadership of George Washington and finally won against England. And this event is known as American War of Independence. A new nation known as the United States of America with the federal government, written constitution and based on the principle of democracy was born. ठीक आहे. युरोपात घडणाऱ्या क्रांतिकारक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेतील स्वतंत्र युद्धाचा सुद्धा विचार करणं महत्त्वाचे ठरते. अमेरिका खंडाच्या शोधानंतर युरोपीय देशांनी आपले लक्ष या खंडाकडे वळवले. साम्राज्यवादी युरोपीय देशांनी अमेरिका खंडाचे विविध प्रदेश ताब्यात घेऊन तेथे आपली वसाहत स्थापन केली. इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर 13 वसाहती स्थापन केल्या. सुरुवातीला इंग्लंडचे या वसाहतींवर नावसुद्धा नव्हतं, म्हणजे वर्चस्व अजिबात नव्हतं. परंतु पुढील काळात इंग्लंडच्या पार्लमेंटने अमेरिकन वसाहतींवर जाचक बंधने आणि कर लादण्यास सुरुवात केली, टॅक्सेस लादण्यास सुरुवात केली. अमेरिकन वसाहतील स्वातंत्र्यप्रिय जनतेने याला विरोध केला. इंग्लंडने वसाहतींना दडपण्यासाठी वसाहती विरोधात युद्ध पुकारले. अमेरिकन वसाहतींनी जॉर्ज वॉशिंग्टनच्या नेतृत्वाखाली सैन्य संघटित करून प्रतिकार केला आणि अखेरीस वसाहतींच्या सैन्याचा विजय झाला आणि ही घटना अमेरिकेचे स्वतंत्र युद्ध म्हणून ओळखली जाते. आणि यातूनच अमेरिकेची संयुक्त संस्थाने हा संघराज्य शासन पद्धती, लिखित राज्यघटना असणारा आणि लोकशाही व्यवस्था असलेला नवा देश अस्तित्वात आला. देन फ्रेंच रिव्हॉल्युशन. आता फ्रेंच राज्यक्रांती बघा. In 1789 AD, the people of France revolted against the uncontrolled and unjust monarchy and feudalism and established a republic. This event is known as French Revolution. The French Revolution gave to the world the three values of liberty, equality and fraternity. इसवी सन 1789मध्ये फ्रान्समधील जनतेने तेथील अनियंत्रित अशा अन्यायकारक राजशाही आणि सरंजामशाही विरुद्ध उठाव केला आणि प्रजासत्ताकाची स्थापना केली. ही घटना फ्रेंच राज्यक्रांती म्हणून ओळखली जाते. फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या 3 मूल्यांची देणगी दिली. Then in world history, among the political revolutions, the American War of Independence and French Revolution have a very important place. जगाच्या राजकीय इतिहासामध्ये, राजकीय क्रांतीमध्ये अमेरिकन स्वतंत्र युद्ध आणि फ्रेंच राज्यक्रांती याला विशेष महत्त्व आहे, विशेष स्थान आहे. ठीक आहे. देन इंडस्ट्रियल रिव्होल्यूशन, औद्योगिक क्रांती बघा. In the latter period of 18th century, there were many technological innovations in Europe. There was production with the help of machines running on steam. The cottage industries were replaced by the big factories.
Machine came to be used instead of handlooms. Railway and steamer became the mode of transportation. The age of machines began and that is known as Industrial Revolution. 18व्या शतकाच्या उत्तरार्धापासून म्हणजे 18व्या शतकाच्या नंतर युरोपातील औद्योगिक क्षेत्रात क्रांतिकारक असे बदल घडू लागले. बाष्पशक्तीवर चालणाऱ्या यंत्राच्या सहाय्याने उत्पादन होऊ लागले. छोट्या घरगुती उद्योगधंद्याची जागा मोठ्या कारखान्यांनी घेतली. हातमागाऐवजी यंत्रमागाचा वापर सुरू झाला. हातगाडी आणि आगबोट यासारखी वाहतुकीची नवीन साधने निर्माण झाली. यंत्रयुग अवतरले आणि यालाच औद्योगिक क्रांती असं म्हटलेलं आहे. Industrial Revolution began in England and then spread in other parts of West. During this period, England enjoyed industrial prosperity and came to be described as world factory. इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीला प्रारंभ झाला आणि नंतर ती टप्प्याटप्प्याने पाश्चात्य जगात पसरली आणि या काळात इंग्लंडची औद्योगिक अशी भरभराट झाली आणि ती इतकी झाली की इंग्लंडचे वर्णन हे जगाचा कारखाना असे केले जाऊ लागले. देन राईज ऑफ कॅपिटलिझम, भांडवलशाहीचा उदय. With the discovery of new sea routes began a new era of trade between Europe and Asia. Many traders came forward to trade with eastern countries through the sea route. It was not easy to carry out trade single-handedly and hence many traders came together and started trade. Thus there was rise of many trading companies. Trade with Oriental countries was very profitable and responsible for economic prosperity. Hence European rulers started giving military protection and trade concessions to these trading companies. This led to accumulation of wealth in Europe. This property was used in the form of capital for trade and commerce, which led to rise of capitalist economic system in Europe. नव्या सागरी मार्गाच्या शोधानंतर युरोप आणि आशियाई देशांमधील व्यापाराच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली आणि सागरी मार्गाने पूर्वेकडील देशांशी व्यापार करायला अनेक व्यापारी हे पुढे आले. पण एकट्या व्यापारी हा जहाजातून माल परदेशी पाठवणे त्याला शक्य नव्हते, तो ते करू शकत नव्हता. त्यामुळे अनेक व्यापारी एकत्र येऊन त्यांनी व्यापार सुरू केला आणि यातूनच भाग भांडवल असणाऱ्या अनेक व्यापारी कंपन्या उदयास आल्या. भाग भांडवल म्हणजेच पार्टनरशिप आपण म्हणतो. पूर्वेकडील देशांशी होणारा व्यापार हा फायदेशीर होता. या व्यापारातून देशांची आर्थिक भरभराट होत असे. त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण तसेच व्यापारी सवलतीसुद्धा देऊ लागले आणि या व्यापारामुळे युरोपीय देशांमध्ये धनसंचय जे आहे, फायनान्स जो आहे त्याची वाढ होऊ लागली, ते वाढीस लागलो आणि या संपत्तीचा उपयोग भांडवलाच्या रूपात व्यापार उद्योगधंद्यांमध्ये केला जाऊ लागला. यामुळे युरोपीय देशात भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय झाला. देन कॉलोनियलिझम म्हणजे वसाहतवाद. कॉलोनियलिझम मीन्स one country exploiting another country by making it into a colony. A powerful country on the basis of economic and military strength occupies another region and establishes its political supremacy. This is known as colonism. This tendency of colonism led to rise of imperialism among the Europeans. वसाहतवाद म्हणजेच काय, तर एका देशातील काही लोकांनी दुसऱ्या भूप्रदेशातील एखाद्या विशिष्ट भागात वस्ती करणे म्हणजेच वसाहत स्थापन करणे होय. आर्थिक लष्करीदृष्ट्या बलशाली देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे आणि त्या ठिकाणी आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजेच वसाहतवाद होय. युरोपीय देशांचा याच वसाहतवादी प्रवृत्तीतून
साम्राज्यवाद जे आहे ते उदयास आले. नाव imperialism म्हणजेच साम्राज्यवाद. Imperialism means a system in which a powerful country controls other countries by establishing its overall domination and establishing many colonies. Many countries from Asian and African continent fell prey to this imperialist aspiration of the European nation. म्हणजे विकसित राष्ट्राने अविकसित जे राष्ट्र आहेत त्या राष्ट्रांवर आपले सर्वांगीण वर्चस्व प्राप्त करणे आणि नव्या अशा वसाहती स्थापन करणे म्हणजेच त्याला साम्राज्यवाद असं म्हणतात. आशिया आणि आफ्रिका खंडातील अनेक राष्ट्रे युरोपीय राष्ट्रांच्या या साम्राज्यवादी महत्त्वाकांक्षेला बळी पडलेली होती. देन इम्पेरियलिझम ऑफ ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी इन इंडिया म्हणजेच ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील साम्राज्यवाद बघूया. There was competition among European countries for acquiring trade monopoly in India. The British established British East India Company in 1600 AD to carry out trade in India. This company took permission from Emperor Jahangir and established its factory in Surat. The trade between India and England was carried out through this company. भारतात व्यापारी मक्तेदारी जी आहे ती मिळवण्यासाठी युरोपीय सत्तांमध्ये अटीतटीची जी स्पर्धा आहे ती सुरू झाली. इसवी सन 1600 मध्ये इंग्रजांनी भारतावर व्यापार करण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी या कंपनीची स्थापना केली आणि या कंपनीने जहांगीर बादशाहकडून परवानगी मिळवून सुरत येथे वखार जे आहे ते स्थापन केलं. ठीक आहे, म्हणजेच फॅक्टरी जी आहे ती स्थापन केली आणि या कंपनीमार्फत भारताचा इंग्लंडशी व्यापार जो आहे तो चालत असे. देन द ब्रिटिश फ्रेंच कॉन्फ्लिक्ट. आता इंग्रज आणि फ्रेंच यांच्यातली संघर्ष बघा. इंग्लंड अँड फ्रान्स वर रायवल इन द कॉम्पिटिशन फॉर ट्रेड इन इंडिया. ड्यू टू दिस देर वर 3 wars fought between them, which are known as Carnatic Wars. In the Third Carnatic War, England finally defeated France. Therefore, now there was no strong European competitor for British East India Company in India. भारतातील व्यापारी स्पर्धेत इंग्रज आणि फ्रेंच एकमेकांचे प्रतिस्पर्धी होते आणि या स्पर्धेमुळे इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात 3 युद्धे झाली. ती युद्धे कर्नाटक युद्ध म्हणून ओळखली जाऊ लागली. ओके, कर्नाटक युद्ध. ठीक आहे, आणि तिसऱ्या कर्नाटक युद्धात इंग्रजांनी फ्रेंचाचाच निर्णायक पराभव असा केला, फ्रेंचचा पराभव केला. त्यामुळे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला भारतात प्रबळ युरोपीय स्पर्धक उरला नाही. ठीक आहे. देन फाउंडेशन ऑफ रूल ऑफ ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी इन बेंगाल म्हणजे बंगालमधील ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सत्तेचा पाया. The Bengal province was one of the most prosperous provinces in India. In 1756 AD, Siraj-ud-Daulat became the Nawab of Bengal. East India Company officers misused the trade concessions obtained from Mughal Emperor in Bengal province. The English built fortification around the factory at Kolkata without the permission of the Nawab. Hence, Siraj-ud-Daulat captured the factory of Kolkata, and this created discontent in England. Robert Clive diplomatically bribed Mir Jafar, the commander-in-chief of the Nawab's army, and also promised to make him the Nawab of Bengal. Nawab Siraj-ud-Daulat and the British troops met at Plassey in 1757 AD. But under the leadership of Mir Jafar, the Nawab's army made no move to actually join the battle, and hence Siraj-ud-Daulat was defeated. बंगाल प्रांत हा भारतातील अत्यंत समृद्ध असा प्रांत होता. इसवी सन 1756 मध्ये सिराज
उदौला हा बंगालच्या नवाबपदी आला. ईस्ट इंडिया कंपनीचे अधिकारी मुघल बादशाकडून बंगाल प्रांतात मिळालेल्या व्यापारी सवलतीचा गैरवापर करत होते आणि इंग्रजांनी नवाबाची परवानगी न घेता कोलकाता येथील आपल्या फॅक्टरीभोवती तटबंदी जी आहे ती उभी केली. यामुळे सिराज उदौलाने इंग्रजांवर चाल करून कोलकात्याची जी फॅक्टरी आहे ती काबीज केली आणि या घटनेने इंग्रजांमध्ये असंतोष असे निर्माण झाले. रॉबर्ट क्लाइव्ह याने मुत्सद्देगिरीने नवाबाचा सेनापती मीर जाफर जो होता याला नवाब पदाचे आमिष दाखवून आपल्या बाजूने वळवले. इसवी सन 1757 म्हणजे 1757 प्लासी येथे नवाब सिराजुद्दौला आणि इंग्रज सैन्यांची गाठ पडली. परंतु मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचे लष्कर युद्धात न उतरल्यामुळे सिराज उद्दौलाचा पराभव झाला. Then Mir Jafar became the Nawab of Bengal with the support of British, but later he started protesting against the British and hence his son-in-law Mir Qasim was made the Nawab. Mir Qasim tried to put restrictions on the illegal trade of British and hence once again Mir Jafar was made to Nawab of Bengal. इंग्रजांच्या पाठिंब्याने मीर जाफर बंगालचा नवाब बनला. पुढे त्याने विरोध करताच त्याचा जावई मीर कासिम याचं नाव त्यांनी नवाब म्हणून पुढे केलं आणि त्याला नवाब बनवलं. मीर कासिमने इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न केला आणि तो करताच त्यांनी पुन्हा मीर जाफरला नवाबपद दिलं. टू रेस्ट्रिक्ट द ॲक्टिव्हिटीज ऑफ ब्रिटिश इन बेंगाल, मीर कासिम सुजाउद्दौला the Nawab of Ayodhya and Mughal Emperor Shah Alam formed an alliance and ran a campaign. In 1764 AD, Battle of Buxar was fought in Bihar. After this battle, British East India Company got the right to collect the revenue from Bengal province as per the Treaty of Allahabad. In this manner, the foundation of British rule in India was laid in Bengal. बंगालमधील इंग्रजांच्या कारवायांना लगाम घालण्यासाठी मीर कासिम, अयोध्येचा नवाब शुजाउद्दौला आणि मुघल बादशाह शाह आलम यांनी इंग्रजांविरुद्ध एकत्र अशी मोहीम काढली. इसवी सन 1764 बिहार येथील बक्सार येथे युद्ध झालं. त्यात इंग्रजांचा विजय झाला. या लढाईनंतर अलाहाबादच्या तहानुसार बंगालच्या सुभ्यात दिवाणी म्हणजेच महसूल गोळा करण्याचा अधिकार हा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला मिळाला. अशा प्रकारे भारतातील इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला. देन ब्रिटिश मैसूर स्ट्रगल, इंग्रज आणि मैसूर स्ट्रगल. Hyder Ali from Mysore state rebelled and took control of Mysore. After the death of Hyder Ali, his son Tipu Sultan became the ruler of Mysore. He tried his best to fight against the British. At the end, Tipu Sultan died in the Battle of Srirangpatna in 1799. In this manner, the British took control of the Mysore territory. मैसूर राज्यातील हैदर अलीने उठाव करून मैसूरचे राज्य ताब्यात घेतले. हैदर अलीच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा जो होता टिपू सुलतान ह्याला मैसूरच्या सत्तेवर आला तो आणि त्याने इंग्रजांविरुद्ध लढा शर्थीने लढवला. अखेर 1699 म्हणजे 1799 श्रीरंगपटण येथे झालेल्या युद्धात टिपू सुलतान मरण पावला. अशा रीतीने मैसूरच्या प्रदेशावर इंग्रजांनी वर्चस्व स्वतःचे निर्माण केले. Then British control over Sindh. To strengthen the British power in India, the English turned their attention towards northwest frontier. They feared that Russia might attack India through Afghanistan and hence the England started establishing their influence over Afghanistan. The route towards Afghanistan went through Sindh. The British understood the importance of Sindh and hence captured it in 1843. सिंधवर इंग्रजांचा ताबा.
भारतातील आपली सत्ता सुरक्षित करण्यासाठी इंग्रज हे वायव्य सरहद्दीकडे वळले. रशिया भारतावर अफगाणिस्तानातून आक्रमण करेल अशी त्यांची भीती होती आणि म्हणून इंग्रजांनी अफगाणिस्तानावर आपला प्रभाव प्रस्थापित करण्याचे ठरवले. अफगाणिस्तानाकडे जाणारे मार्ग जे होते ते सिंधमधून जात होते. त्यामुळे सिंधचे महत्त्व हे इंग्रजांच्या ध्यानात आले आणि 1843 त्यांनी सिंधसुद्धा स्वतःच्या ताब्यात घेतलं, ते सुद्धा कॅप्चर केलं. देन फॉल ऑफ सिख पॉवर, सिख सत्तेचा कसा पाडाव झाला ते. In the beginning of 19th century, the power of Punjab was in the hands of Ranjit Singh. After the death of Ranjit Singh, his minor son Duleep Singh became the throne. On his behalf, his mother Queen Jindan looked after the state affairs, but could not keep control over the officers. Taking advantage of this situation, the British bribed some of the Sikh Sardar. The Sikh community thought that the British will attack Punjab and hence they launched an attack on the British. In this first Anglo-Sikh war, the Sikhs were defeated, but still Duldeep Singh remained on the throne. But the growing impact of British over Punjab was not acceptable to the Sikhs. Mulraj officer of Multan revolted against the English. Thousands of Sikh soldiers participated in the war against the British. In the second war of the war, the Sikhs had to face defeat again. In 1849, the British finally captured the entire region of Punjab. 19व्या शतकाच्या प्रारंभी पंजाबमधील सत्ता ही रणजित सिंहाच्या हाती होती. रणजित सिंहाच्या मृत्यूनंतर त्याचा लहान मुलगा दलीप सिंग हा गादीवर बसला. त्याच्या वतीने त्याची आई जी होती राणी जिंदन या राज्याचा कारभार पाहू लागली. मात्र सरदारांवर त्यांचा कंट्रोल जो आहे तो राहिला नाही आणि ही संधी साधून इंग्रजांनी काही शीख सरदारांना फितूर केलं. इंग्रज पंजाबवर आक्रमण करणार असा शिखांचा समज झाल्यामुळे त्यांनी इंग्रजांवर हल्ला केला आणि या पहिल्या शीख इंग्रज युद्धात शिखांचा पराभव झाला. दलीप सिंग जो होता तो दलीप सिंगाला इंग्रजांनी गादीवर कायम ठेवले. पंजाबवरील इंग्रजांचा वाढता प्रभाव काही स्वातंत्र्यप्रिय शिखांना मान्य नव्हता. मुलतानचा अधिकारी मूलराज याने इंग्रजांविरुद्ध बंड केले. हजारो शीख सैनिक हे इंग्रजांविरुद्ध युद्धात उतरले आणि या दुसऱ्या युद्धात सुद्धा शीख पराभूत झाले. 1849 इंग्रजांनी पंजाबचा प्रदेश आपल्या राज्याला जोडला. The Marathas were important strong ruler in India. How did the British strengthen their foundation of rule in India by defeating the Marathas will be studied in next chapter. आता आपण नेक्स्ट चॅप्टरमध्ये हे पाहणार आहोत की मराठ्यांची सत्ता ही भारतातील महत्त्वाची प्रबळ सत्ता होती आणि मराठ्यांचा पराभव करून इंग्रजांनी भारतातील आपल्या सत्तेचा पाया हा कशा प्रकारे मजबूत केला हे आपण नेक्स्ट चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. सो फ्रेंड्स, आपला हा जो चॅप्टर आहे सेकंड चॅप्टर तुमचा युरोप अँड इंडिया हा इथेच कंप्लीट झालेला आहे. होप तुम्हाला आजचा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच आवडला असेल आणि ऑफकोर्स व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. तुमच्या काही क्वेरीज असतील तर त्या नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड हॅव अ गुड डे.